मलकापूर शहरातील नांदुरा रोड वर असलेल्या MM जिनिंग फॅक्टरी मधील कापूस गटारीला आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तर चैतन्य अग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड मधील वेस्ट प्लास्टिक मटेरियलला दुपारी अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आग लागल्याची घटना घडल्याची माहिती मिळताच नगराध्यक्ष हरीश रावळ यांनी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला तात्काळ प्रचारणा करीत घटनेबाबत नगरपालिका गटनेते राजेंद्र वाडेकर राजू फुलोरकर यांना माहिती देऊन घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलंय. या आगीत MM जिनिंग फॅक्टरी मधील कापूस गटाणीवर झाकलेले प्लास्टिकचे पळम हवेनं उडून विजेच्या तारावर पडल्यानं या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर लक्ष्मीनगर परिसरात असलेल्या चैतन्य अग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला लागून असलेल्या पाठीमागील धुऱ्यावर काही जळ्यानं आग लागल्याचं सांगण्यात आलंय. आग लागल्याची घटना घडल्याची माहिती मिळताच नगराध्यक्ष हरीश रावळ यांनी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला तात्काळ पाचारणा करीत घटनेबाबत नगरपालिका गटनेते राजेंद्र वाडेकर राजू फुलोरकर यांना माहिती देऊन घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलंय. एक्सप्रेस वन न्यूज करिता अमोल बावस्कर मलकापूर.